आजच्या क्वीन्स क्रोशेच्या भागात एक नवीन आणि युनिक असा प्रोजेक्ट आपण पाहणार आहोत, सनग्लासेस किंवा चष्मा होल्डर। त्यासाठी इथे मी माझ्या आवडीचे 2 रंग घेतलेले आहेत। त्यानंतर हे 4 नंबरचं क्रोशिया हुक, कात्री, डार्निंग नीडल आणि हे टाच बटन। सुरुवात करूया मॅजिक रिंगने। आता या मॅजिक रिंग मध्ये 12 डबल क्रोशे करायचे आहेत। तर पहिला डबल क्रोशे हा 3 चेन न करता वेगळ्या पद्धतीने करूया। तर इथे लूप बनवलेला आहे। आता हे लूप दोन्ही बोटांनी घट्ट धरून ठेवायचं आहे आणि हुक सोडवून घेऊया। आता हुक हे उलट बाजूला उलट पकडायचं आहे आणि धाग्यावरती उलट दिशेने काढून सरळ बाजूला आणायचं आहे। इथे एक विळखा बसेल हुक वरती। आता हुक हे या धरलेल्या लूप मधून खालच्या बाजूने टाकायचं आहे। हुकवर 2 लूप राहतील, यान ओव्हर करूया। पहिल्या लूप मधून धागा बाहेर काढूया। पुन्हा हुकवर 2 लूप राहतील, पुन्हा यान ओव्हर करूया। दोन्ही लूप मधून धागा बाहेर काढूया। हा पहिला डबल क्रोशे झालेला आहे। आता हा दुसरा, 3 करून घेऊया। 12 डबल क्रोशे केलेत। यानंतर आता मॅजिक रिंगचा धागा आवळून घेऊया, रिंग बंद करूया आणि या पहिल्या लूप मध्ये इथे हुक टाकूया आणि इथे स्लिप स्टिच करूया। यावरती एक चेन करूया आणि धागा कट करून घ्यायचा। इथे हे 12 डबल क्रोशे केलेले। आता दुसरा राऊंड करूया। त्यासाठी दुसरा धागा घेऊया। तर आता हा दुसरा धागा या चैनवर न जोडता 2 डबल क्रोशेच्या मध्यभागी जोडायचा आहे। इथे कोणत्याही ठिकाणी 2 डबल क्रोशेच्या मध्यभागी जोडून घेऊया। पुन्हा आता 3 चेन न करता वेगळ्या पद्धतीने 1 डबल क्रोशे करूया। आता हा 1 डबल क्रोशे केलेला आहे। याच जागी दुसरा डबल क्रोशे करायचा आहे। तर इथे मी फिरून येऊन मग दुसरा डबल क्रोशे करणार आहे, त्याने फिनिशिंग व्यवस्थित येईल। आता पुढच्या 2 डबल क्रोशेच्या मध्यभागी इथे 2 डबल क्रोशे करूया। दरवेळेस प्रत्येक 2 डबल क्रोशेच्या मध्ये 2 डबल क्रोशे करायचे। एक झाला आणि विणताना हे धागे आतमध्ये अडकवाय जायचे, त्याच्याने फिनिशिंग लगेच होईल। इथे पुन्हा याच लूप मध्ये दुसरा डबल क्रोशे, पुन्हा पुढच्या 2 डबल क्रोशेच्या मध्यभागी 2 डबल क्रोशे करूया। एक आणि पुन्हा याच ठिकाणी दुसरा डबल क्रोशे। याप्रमाणे आता पूर्ण राऊंड करून घेऊया आणि शेवटी येऊया। राऊंड पूर्ण केलाय, आता शेवटी आलेलो आहे। शेवटी इथे पहिल्या लूप मध्ये 1 डबल क्रोशे राहिलेला आहे। शेवटी हा डबल क्रोशे करूया। आता या पहिल्या लूप मध्ये इथे स्लिप स्टिच करूया आणि राऊंड जोडून घेऊया। आता यावरती एक चेन करूया आणि धागा कट करूया। इथे 12 डबल क्रोशे झाले। आता हे 24 डबल क्रोशे यायला हवेत। आता तिसरा राऊंड करूया। त्यासाठी पुन्हा काळा धागा घेऊया आणि आता हे व्ही तयार झालेले आहेत। इथे कोणत्याही एका व्ही आकारामध्ये काळा धागा जोडूया। 2 डबल क्रोशेच्या मध्यभागी या व्ही मध्ये कुठेही जोडून घ्यायचा आहे। इथे पुन्हा आता या 2 व्ही, या मधल्या 2 व्ही मध्ये इथे 3 डबल क्रोशे करायचे आहेत। तर इथे पहिला डबल क्रोशे करूया। हा 1 डबल क्रोशे झाला। आता यामध्येच अजून 2 डबल क्रोशे करूया। हा दुसरा झाला। आता तिसरा डबल क्रोशे मी जेव्हा राऊंड पूर्ण करून येईन तेव्हा हा तिसरा डबल क्रोशे शेवटचा इथे करेन। आता पुढच्या या व्ही मध्ये या व्ही आकारामध्ये
इथे 2 डबल क्रोशेच्या मध्यभागी 3 डबल क्रोशे करूया. 1 विणताना हे सर्व धागे आतमध्ये टाकायचे म्हणजे फिनिशिंग लगेच होईल. हा 2 आणि हा इथे यामध्येच 3. आता पुढच्या लूप मध्ये इथे पुढच्या व्ही आकारामध्ये पुढच्या या पांढऱ्या व्ही आकारामध्ये 3 डबल क्रोशे. प्रत्येक वेळेस 3 डबल क्रोशे करायचे. याप्रमाणे राऊंड पूर्ण करूया आणि शेवटी येऊया. शेवटी आले इथे 1 डबल क्रोशे बाकी आहे. इथे 2च केले होते. इथे शेवटचा 3रा डबल क्रोशे करूया. आता इथे पहिल्या लूप मध्ये स्लिप स्टिच करूया आणि राऊंड जोडून घेऊया. यावरती एक चेन करूया आणि पुन्हा धागा कट करून घेऊ. इथे हे असं दिसेल आणि हे सर्व मिळून 3ऱ्या राऊंडचे 36 टाके आहेत. आता 4था राऊंड करूया. तर हे 3-3 डबल क्रोशेचा एक क्लस्टर आहे इथे काळ्या रंगावरती. पहिल्या 2 डबल क्रोशेच्या मध्यभागी इथे आणि इथे इकडे 2 विणायचे, इकडे 2 विणायचे. प्रत्येक या क्लस्टर वरती 4 डबल क्रोशे यायला हवेत. 2 इथे आणि 2 इथे. तर आधी इथे धागा जोडून घेऊया. आता इथे पुन्हा पहिला डबल क्रोशे. हा पहिला डबल क्रोशे झालाय. आता इथेच अजून 1 डबल क्रोशे करायचा. फिरून आला की 2रा डबल क्रोशे करूया. आता विणताना हे धागे एकतर 8 टाकायचे म्हणजे फिनिशिंग लगेच होईल. पुढच्या या 2 डबल क्रोशेच्या मध्यभागी 2 डबल क्रोशे करूया. 1 इथेच पुन्हा 2. 2रा डबल क्रोशे करूया. पुन्हा पुढच्या आता या इथे 2 डबल क्रोशे करूया. 1 आणि 2. पुन्हा इकडे या पुढच्या डबल क्रोशेच्या मध्यभागी 2 डबल क्रोशे. 1 आणि इथेच 2. पुन्हा आता या पुढच्या क्लस्टरच्या पहिल्या 2 डबल क्रोशेच्या मध्यभागी इथे प्रत्येक क्लस्टर वरती 4 डबल क्रोशे यायला हवे. 1 झाला आणि हा 2रा. पुन्हा इथे पुढच्या या 2 डबल क्रोशेच्या मध्यभागी 2 डबल क्रोशे. 1 आणि इथेच पुन्हा 2. आता याप्रमाणे हा पूर्ण राऊंड करून घेऊया आणि इथे पहिल्या डबल क्रोशे पर्यंत येऊया. राऊंड पूर्ण केलाय. शेवटी इथे आता पहिला डबल क्रोशे राहिलेला आहे. तर इथे पहिला डबल क्रोशे करूया म्हणजे इथे 2 डबल क्रोशे पूर्ण होतील. आता इथे या पहिल्या लूप मध्ये स्लिप स्टिच करूया आणि राऊंड जोडून घेऊ. आता यावरती एक चेन करूया आणि इथे धागा कट करूया. आता पुढचा राऊंड करूया. इथे या व्ही मध्ये इथे कुठेही काळा धागा जोडून घेऊया. पुन्हा सेम पद्धतीने आता हा राऊंड करून घ्यायचा आहे. प्रत्येक वेळेस 2-2 डबल क्रोशे करायचे आहेत. पुन्हा इथे पहिला डबल क्रोशे करूया. इथे पहिला डबल क्रोशे केलाय. आता 2रा डबल क्रोशे इथे राऊंड पूर्ण करून आल्यावर पुन्हा शेवटचा डबल क्रोशे करूया. आता पुढच्या या व्ही मध्ये इथे पुन्हा 2 डबल क्रोशे करूया. आणि हा 2रा. याप्रमाणे हा राऊंड पूर्ण करून घेऊया. शेवटी आलोय. शेवटी इथे पहिला डबल क्रोशे राहिलेला आहे. इथे 1 डबल क्रोशे करूया. आता इथे पहिल्या लूप मध्ये स्लिप स्टिच करूया आणि राऊंड जोडून घेऊ. यावर एक चेन करूया आणि धागा कट करूया. आता 6वा राऊंड करूया. तर पुन्हा पांढरा धागा घेऊया आणि या व्ही मध्ये कुठेही जोडून घेऊया. इथे पहिला डबल क्रोशे करूया.
आता इथे 3 डबल क्रोशे करायचे, पुढच्या लूप मध्ये 2 डबल क्रोशे करायचे, पुन्हा पुढच्या लूप मध्ये 3 डबल क्रोशे, मग 2 डबल क्रोशे. आता इथे फिरून आले की मी 2 डबल क्रोशे अजून करणार आहे. आता पुढच्या लूप मध्ये 2 डबल क्रोशे करूया, एक आणि याच लूप मध्ये दुसरा. आता पुढच्या लूप मध्ये 3 डबल क्रोशे करूया, एक आणि याच लूप मध्ये पुन्हा दुसरा. इथेच 3 डबल क्रोशे झाले. आता पुढच्या लूप मध्ये इथे या व्ही मध्ये 2 डबल क्रोशे करूया, एक आणि 2. पुढच्या लूप मध्ये 3 डबल क्रोशे, 3 2 3 2 याप्रमाणे आता हा राऊंड पूर्ण करूया आणि पहिल्या लूप पर्यंत येऊया. इथे शेवटी इथे 2 डबल क्रोशे राहिलेले आहेत, तर इथे 2 डबल क्रोशे करूया, एक आणि इथेच या लूप मध्ये 2. इथे पहिल्या लूप मध्ये एक स्लिप स्टिच करूया आणि राऊंड जोडून घेऊया. यावरती एक चेन करूया आणि धागा कट करून घेऊया. हे 6 राऊंड पूर्ण झालेले आहेत. इथे आता या 3 क्लस्टरच्या इथे पहिल्या 2 डबल क्रोशेच्या आणि दुसऱ्या 2 डबल क्रोशेच्या इकडे या 3 डबल क्रोशेच्या क्लस्टर वरती इथे 2 आणि इथे 2, इथे 4 डबल क्रोशे. या 2 डबल क्रोशेच्या मध्यभागी इथे 3 डबल क्रोशे. याप्रमाणे आता काळा धागा घेऊया, आधी या 3 डबल क्रोशेच्या क्लस्टरच्या मध्ये जोडूया. इथे आधी एक डबल क्रोशे, एक झाला, एक इथे अजून एक करायचंय. राऊंड पूर्ण केला की मी दुसरा डबल क्रोशे इथे करेन. आता इथे दुसरे पुढच्या 2 डबल क्रोशेच्या पुढे मध्यभागी पुन्हा 2 डबल क्रोशे करूया, एक आणि इथेच 2. पुन्हा आता या 2 डबल क्रोशेच्या मध्यभागी इथे एक 3 डबल क्रोशेचा क्लस्टर करूया, तर इथे 1 2 आणि याच लूप मध्ये पुन्हा 3 डबल क्रोशे झाले. पुढे या 3 डबल क्रोशेच्या इथे पहिल्या 2 डबल क्रोशेच्या मध्ये इथे 2 डबल क्रोशे, एक आणि 2. पुढे याच इथे आता या पुढच्या या डबल क्रोशेच्या मध्यभागी इथे 2 डबल क्रोशे करूया, एक आणि इथेच 2. पुन्हा पुढच्या आता या 2 डबल क्रोशेच्या मध्यभागी इथे 3 डबल क्रोशे, एक 2 3. आता याप्रमाणे हा राऊंड पूर्ण करून घेऊया. शेवटी आलोय. आता शेवटी इथे एक डबल क्रोशे राहिलेला आहे, तिथे शेवटचा डबल क्रोशे करूया. यानंतर पहिल्या या लूप मध्ये इथे स्लिप स्टिच करूया आणि राऊंड जोडूया. यावरती एक चेन करूया आणि इथे धागा कट करूया. तर इथे माझा गॉगल व्यवस्थित बसतोय. याप्रमाणे आता याला बॉर्डर करूया. तर पुन्हा पांढरा धागा घेऊया. तर चेन वरती धागा जोडून घ्यायचा. इथे एक चेन करूया. पुन्हा याच लूप मध्ये एक सिंगल क्रोशे करूया. आता इकडे याच्या मागच्या चेन मध्ये इथे सिंगल क्रोशे करूया. क्रॅप स्टिच करायचे. प्रत्येक चेन मध्ये एक एक सिंगल क्रोशे करूया. उलट जायचं आहे. आता मागच्या लूप मध्ये पुन्हा
एक सिंगल क्रोशे, पुन्हा मागच्या स्टिच मध्ये एक सिंगल क्रोशे, क्रॅप स्टिच करायची आहे, पुन्हा मागच्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे, प्रत्येक चेन मध्ये सिंगल क्रोशे करायचा आहे आणि मागच्या बाजूला विणायचंय. ही अशी बॉर्डर तयार होईल. याप्रमाणे राऊंड पूर्ण करूया. राऊंड पूर्ण केलाय. आता शेवटी इथे पहिल्या लूप मध्ये एक स्लिप स्टिच करूया, यावरती एक चेन करूया आणि इथे धागा कट करूया. यानंतर आता मागच्या बाजूला येऊया आणि या सर्व धाग्यांना व्यवस्थित आतल्या बाजूने फिनिशिंग करून घेऊया. मग आता या होल्डरला इथे अडकवण्यासाठी दोरी बनवूया. तर कुठेही मध्यभागी इथे आतली बाजू आहे, इथे दोन्ही धागे जोडून घेतलेले आहेत आणि इथे धागा जोडूया. यावरती आता इथे एक चेन करूया. आता जेवढी लांब दोरी हवी तेवढ्या चेन करून घेऊया. इथे हवी तेवढी मोठी दोरी करून घेतलेली आहे. आता पुन्हा इथे जिथे जॉईन केलं होतं तिथेच पुन्हा स्लिप स्टिचने दोरी जोडून घेऊया. आता इथे धागा कट करूया. आता या उरलेल्या धाग्यांना व्यवस्थित फिनिशिंग करून घेऊया. आता याला हे टाच बटन लावूया. तर कोणा आणि हा बरोबर मध्यभागी इथे बटन लावून घेऊया. वेल्क्रो असेल तर चिकटवलं तरीही चालेल, शिवलं तरीही चालेल. इथे हे असं सुंदरसं स्पेक्स होल्डर तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तुम्हाला काही शंका किंवा सूचना असतील तर तुम्ही मला कमेंट नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काहीतरी नवीन शिकूया. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.